नमस्कार, पुन्हा फूड रोडमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण नवीन प्रकारची इडली बनवणार आहोत। ती स्टफ इडली असते। ती ग्लासच्या आकाराची असते म्हणून तिला ग्लास स्टफ इडली म्हणतात। ती बनवण्यासाठी डाळ तांदूळ भिजवण्याची अजिबातच गरज नसते। तिला बारीक रवा लागतो आणि म्हणजे ती एकदमच सोपी आहे बनवण्यासाठी। तर चला मग आपण बनवूया स्टफ इडली। त्यासाठी लागणार आहे आपल्याला 1 वाटी रवा, 1 वाटी दही, 1 वाटी पाणी आणि ते सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। तोपर्यंत आपण चांगलं मिक्स करायचं ते आणि 20 मिनिटासाठी आपल्याला ते झाकून ठेवायचं। आणि आता आपण स्टफिंग कसं करायचं ते बघणार आहोत। स्टफिंग करताना आपण कढई गॅसवर ठेवली आहे। कढईमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरे टाकले थोडेसे, कांदा टाकला थोडा बारीक चिरलेला आणि हे आता व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं। कढीपत्ता बारीक चिरलेला आहे तो पण टाकलाय। परतून घ्यायचं चांगलं व्यवस्थित। आलं लसूणची पेस्ट टाकली, आता ती पण परतून घ्यायची। हळद टाकलेली आहे, लाल तिखट आहे, लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला। जिरे पावडर टाकलेली आहे, जिरे पावडर घ्यायची थोडीशी, पाव चमचा। आणि धने पावडर पण पाव चमचा घ्यायची आहे। हे सगळं व्यवस्थित परत मिक्स करायचं। पावभाजीचा मसाला थोडासा घेतलाय। पावभाजीच्या मसाल्याने टेस्ट चांगली येते ना, म्हणून तो पावभाजीचा मसाला टाकलाय। भाजीला छान मस्त चव येते आणि थोडंसं तेल कमी पडलं म्हणून तेल पण टाकलंय। आता हे किसलेला बटाटा आहे, तो बटाटा टाकतोय आपण। बटाटा शिजून घेतल्यानंतर तो किसलेला आहे। 3 मोठे बटाटे होते ते शिजवून घेतले, त्याला किसून घेतलं आता। आणि परत मीठ टाकलेलं आहे त्याच्यात चवीपुरतं। पावभाजीच्या मॅशरनी चांगलं एकजीव करायचं ते, मस्त म्हणजे छान वास येतो पावभाजीच्या मसाल्यामुळे। तसं मॅश केलं ना सगळं की मस्त खूपच वास येतो सुंदर। आणि थोडंसं चाट मसाला टाकायचा, 1 चमचा चाट मसाला, म्हणजे अजूनच चव त्याची वाढेल। खूप मस्त लागते भाजी। मला तर असं वाटतं अशीच भाजी खावं चपाती बरोबर, इतकी छान झाली ती भाजी। तिच्याकडे बघूनच असं वाटतं खावं। कोथिंबीर टाकली आहे थोडीशी, ते पण अशी परतून घ्यायची कोथिंबीर टाकल्यावर। आता ती एका डिशमध्ये काढून घ्यायची, थोडंसं गार होऊन देण्यासाठी काढून घ्यायची। ते असं गार व्हायला पाहिजे भाजी सगळी। आणि ते मुटके असं गार झालं ना की ते हातात घ्यायची भाजी, असे मुटके करायचे त्याचे। मुटके तयार झाले आपले। अगोदर मी चवीपुरतं मीठ टाकले। तुम्हाला जशी पाहिजे तशी मीठ टाकायचं तुमच्या चवीनुसार। आणि थोडासा खायचा सोडा टाकलाय आणि ते परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। आता छोटे छोटे ग्लास असतात ना, त्या ग्लासला आतून मी तेल लावून घेतलंय। ते लहान मुलांना अट्रॅक्शन वाटतं ना छोट्या छोट्या वस्तूंचं, म्हणून मी छोटा ग्लास घेतलाय की ते आवडीने खातात। मग तुमच्याकडे जर मोठा ग्लास असेल, मोठासुद्धा वापरू शकता तुम्ही, पण आमच्या घरातले नातवंड आहे ना, त्याच्यासाठी मी ते लहान ग्लास घेतलाय की त्याने आवडीने खावं म्हणून। छोटासा नातू आहे, तो आवडीने खाईल म्हणून त्याच्यासाठी घेतलाय मी तो छोटा ग्लास। आता ते बटाट्याचं मुटकं केलेलं आहे ना, तर आपण ते अगोदर ते ग्लासमध्ये छोटंसं मिक्सर टाकायचं, मिक्स केलेलं मिश्रण टाकायचं। नंतर तो मधोमध तो बटाट्याचा मुटका यायला पाहिजे आणि सगळ्या बाजूनी परत ते मिश्रण टाकायचं आपण, म्हणजे असं भरून द्यायचं ते सगळं।
अशाच पद्धतीने बाकीचे पण ग्लास करायचे. आधी तेल लावून घ्यायचं चांगलं व्यवस्थित, त्या ग्लासला तेल लावायचं, थोडंसं मिश्रण टाकायचं त्याच्यामध्ये. आता ते सगळे माझे भरून झालेले. आता मी ते इडलीच्या पात्रामध्ये ठेवले गॅसवर वाफायला. इडलीला वाफतो ना आपण तसं, आणि 20 मिनटं आपण ते ठेवायचे. तसं इडलीला, नॉर्मल इडलीला पण आपण 20 मिनटं ठेवतो ना गॅसवर, तसं 20 मिनटं ठेवायचं वाफायला. आणि मग शेवटी आता ते गार झालेलं आहे माझं, गार झाले. आणि मग आता मी ते सुरीला तेल लावलेले, सुरीला तेल लावून घ्यायचं. आणि मग ते बाजूबाजूनी असं टोकायचं, त्याला टोकून असं काढायचं बाजूनी, म्हणजे सैल करायचं ते. मग अशी हात घ्यायचा, हातावर असं उलटा ग्लास घ्यायचा आणि वरून असं थोडंसं बोटाने हे करायचं, असं मस्त निघून येतं ते. बघा निघाली आहे छान. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले पण करायचे, उरलेले पण काढून घ्यायचे. आणि असा ते असा हातावर ठेवायचं, बरोबर येतं हातावर निघून तो ग्लासमधला इडलीचा भाग. ग्लासच्या आकाराची झाली आहे म्हणून ती ग्लास इडली झाली आहे तयार, म्हणून तिला आपण ग्लास इडली म्हणतो. आता हे व्यवस्थित गार होऊन द्यायचं, जरा गार होऊन द्यायचं. आणि आता त्याला पॅनमध्ये मी थोडंसं तेल ठेवलेलं आहे, पॅन गरम करायला ठेवलं, त्याला तेल टाकलं आहे, मोहरी टाकलं आहे, जिरे टाकलं आहे, थोडेसे लाल तिखट टाकलेलं आहे, हळद, लाल तिखट, जिरे, मोहरी सगळं हे करायचं, परतून द्यायचं. कढीपत्ता पण टाकलेला आहे, हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं. तर ते व्यवस्थित परतायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं ते. आणि मग ते तो आपल्या ग्लासची इडली झालेली आहे ना, ती अशी हाताने असं प्रेस करायचं, ते मसाला लागेल एवढा. तो रोल आहे ना इडलीचा रोल, तो असा मसाला लागेल असं ते करायचं, फिरवायचं त्या ह्याच्यावर, सगळ्या तेलाच्या मसाल्यावर, म्हणजे ते सगळं त्याला लागल्या जातं, कोटिंग होतं त्याला, त्या मसाल्याचं कोटिंग होतं त्या इडलीला. आणि झाल्या आपल्या तयार इडल्या मस्तपैकी झाल्या. तेव्हा आता गार झालेली आहे ना, गार झाली की ते मधून कापून बघायचं, कापून दाखवते मी तुम्हाला. ते स्टफिंग दिसतं बघा, स्टफिंग बरोबर मध्ये आलेलं आहे, इतकं छान झालेलं आहे इडल्या. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.